शहर के ग्रीन सिटी स्कूल एंड जूनियर कॉलेज की ओर से आज ही आजोबा सहल का आयोजन किया गया था। शहर के ग्रीन सिटी स्कूल एंड जूनियर कॉलेज की ओर से स्कूल के छात्रों के आज ही आजोबा के लिए एक अनोखी पहल की है। स्कूल संचालक एवं प्रशासन की ओर से सभी आज ही आजोबा के लिए पाठशिंगा के लिए सहल का आयोजन किया गया था। इस सहल में बड़ी संख्या में लोग उपस्थित हुए थे। इसके पहले भी स्कूल की ओर से इनके लिए खेल महोत्सव का आयोजन भी किया गया था। तिथं पिकनिक करायला आम्ही सर्वजण एकत्र झालो आहे। आम्ही तिथे जात आहोत, खूप छान वाटते। आम्ही सर्व एकत्र जमलो आहे, खूप छान वाटते। हमें बहुत अच्छा लगा, ऐसे ही कार्यक्रम आज ही आजोबा के लिए आज तक नहीं सुना था, लेकिन ये कार्यक्रम सुनकर और जिसने भी सुना सबको बहुत अच्छा लगा और बहुत मजा भी आया उस दिन हमें कार्यक्रम में, और आज भी हम लोग पूरा एंजॉय करने वाले बाहर जाके। तो हमें बहुत अच्छा लगा। आप लोगों के ग्रीन सिटी स्कूल के संचालक सिटी के सभी लोगों का मैं बहुत बहुत धन्यवाद देती हूँ। नाती नृत्य ग्रीन सिटी मध्ये आहे सालू बाबू म्हणून, मी तिथे आजी आहे। आजी आजोबाचा जे कार्यक्रम सगळ्यांनी ठेवला आहे आणि आजाचा दादा आहे यांच्या मार्फत, तर मी खूप आनंदी आहे। लहानपणाची खूप आठवण आली, मला इतका भाऊ पण इतका हे वाटायचं आहे की माझ्या डोळ्यातून पाणी लहानपणाची आठवण आम्हाला करून दिली सरांनी, त्यांचं धन्यवाद मानते मी। आणि आपण इतके महिला पुरुष जे जमले माझे बहिणी आणि भाऊ, तर सगळ्यांना एन्जॉय करायला मिळत आहे यावेळेस आपल्याला यावामध्ये। आणि कोणी रस्त्याने सगळे आपण सहकार्य करले आहे त्याच्याबद्दल सरांचं धन्यवाद करतो। आपल्यासोबत आपले मेडिसिन वगैरे घ्यावी, त्या ठिकाणी गेल्यानंतर आपणा सर्वांना नाश्ता मिळेल, त्यानंतर जेवण मिळेल, त्यानंतर आपल्यातर्फे अभिषेक करायचा त्या ठिकाणी आजी आजोबांकरता, ठीक आहे। आणि त्यानंतर आपल्याला भजन वगैरे जे काही करायचं आहे त्या करू शकता आणि इतर मनोरंजन करून आपल्याला सुखरूप या शाळेमध्ये पोहोचायचं आहे। सर्वांचा आशीर्वाद घेऊन मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवितो। जय हिंद, जय भारत। कैमरा पर्सन राजकुमार मोहड़ के साथ अभिषेक पांसी, बीसीएन न्यूज़ नागपुर।